Welcome everyone. This is my first lecture about this chapter. Chapter number 2, Introduction to Analytical Chemistry. First, I would like to explain the definition of analytical chemistry. Analytical chemistry, it is the branch of chemistry in which deals with the study of separation. बघा, कीवर्ड कुठले? सेपरेशन. म्हणजे काय? द गिवन सबस्टन्स सेपरेट फ्रॉम द अदर सबस्टन्स. दिलेला सबस्टन्स हा दुसऱ्या सबस्टन्स म्हणून काय करणे? सेपरेट करणे. द सबस्टन्स सेपरेट फ्रॉम इच अदर. एकमेकांपासून सबस्टन्स हा सेपरेट करायचा. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये येतात सेपरेट करताना प्रेसिपिटेशन येते, एक्स्ट्रॅक्शन येते आणि डिस्टिलेशन. हे तुम्ही 10वीपर्यंत शिकले असेल कदाचित. डिस्टिलेशन, एक्स्ट्रॅक्शन, प्रेसिपिटेशन. ओके. देन आयडेंटिफिकेशन. आयडेंटिफिकेशन बेस्ड ऑन द डिफरंट कलर्स. डिफरंट कलरवरून आपण आयडेंटिफाय करू शकतो. म्हणजे ब्ल्यू कलर कॉपर सल्फेट आहे. कॉपर सल्फेटचा कलर कोणता असतो? ब्ल्यू कलर. हे कशावरून आयडेंटिफाय? कलरवरून आपण आयडेंटिफाय करू शकतो. दिस द गिवन सबस्टन्स, द गिवन सबस्टन्स आयदर दिस ऑर दिस. ओके, हा असला पाहिजे. थर्ड आहे त्यानंतर क्वालिटेटिव्ह अँड क्वांटिटेटिव्ह डिटर्मिनेशन ऑफ द कंपोजिशन ऑफ डिफरंट सबस्टन्सेस इज कॉल्ड एज द एनालिटिकल केमिस्ट्री. परत एक सांगते, एनालिटिकल केमिस्ट्री इट इज द ब्रांच ऑफ केमिस्ट्री इन विच डील्स विथ द स्टडी ऑफ सेपरेशन. कीवर्ड फार महत्वाचा. सेपरेशन, आयडेंटिफिकेशन, क्वालिटेटिव्ह अँड क्वांटिटेटिव्ह डिटर्मिनेशन ऑफ द composition of different substances is called analytical chemistry. त्यामध्ये कीवर्ड कोणते? सेपरेशन, आयडेंटिफिकेशन, क्वालिटेटिव्ह अँड क्वांटिटेटिव्ह डिटर्मिनेशन ऑफ द कंपोजिशन ऑफ डिफरंट सबस्टन्स. हे कीवर्ड आहे, लक्षात ठेवा. आता analytical chemistry is facilitate the investigation of chemical composition of substances. काय फॅसिलिटेट करते? एनालिटिकल केमिस्ट्री इज फॅसिलिटेट द इन्व्हेस्टिगेशन, पूर्ण टोटल इन्व्हेस्टिगेशन ऑफ केमिकल कंपोजिशन ऑफ डिफरंट सबस्टन्सेस. ओके. त्यामध्ये एनालिटिकल केमिस्ट्री इन विच इन्क्लूड द एनालिसिस. अँड एनालिसिस प्रोव्हाइड टू टाइप्स ऑफ इन्फॉर्मेशन. एक केमिकल किंवा फिजिकल इन्फॉर्मेशन अबाउट द सॅम्पल. कुठल्याही सॅम्पल बद्दल रासायनिक आपल्याला माहिती लागत असेल किंवा भौतिक माहिती, दिस केमिकल और फिजिकल इन्फॉर्मेशन ओनली ऑब्टेन फ्रॉम द एनालिसिस ऑफ ए सॅम्पल्स. ओके. म्हणजे दिस एनालिसिस प्रोव्हाइड chemical or physical information about a sample. त्यामध्ये analysis it may be the qualitative or दोन प्रकारचं एनालिसिस असते. क्वालिटेटिव्ह सुद्धा असते आणि क्वांटिटेटिव्ह सुद्धा असते. एनालिसिस प्रोव्हाइड केमिकल और फिजिकल इन्फॉर्मेशन, रासायनिक आणि भौतिक इन्फॉर्मेशन माहिती अबाउट. ओके. त्यामध्ये केमिकल इन्फॉर्मेशन मध्ये त्यामध्ये कंपोनंट कोणते, कुठले एलिमेंट्स आहेत हे कशामध्ये कळते? केमिकल इन्फॉर्मेशन. आणि फिजिकल इन्फॉर्मेशन मध्ये मास कोणते, कलर कुठले, ऑर्डर काय, ऑर्डर म्हणजे स्मेल काय, मिल्टिंग पॉईंट कुठे, बॉइलिंग पॉईंट कुठे, रिॲक्टिव्हिटी, हे कशामध्ये कळतं आपल्याला? फिजिकल इन्फॉर्मेशन. इज इट क्लिअर? ओके. मग आता एनालिसिस इट मे बी द टू टाइप्स. दोन प्रकारचे एनालिसिस असते. एक एनालिसिस बघा, एनालिसिस इट मे बी द qualitative analysis.
सेकंड आहे क्वांटिटेटिव्ह analysis. The quantitative analysis mostly concerned with the detection of the presence of element in the compounds, and also determination of the compounds in the chemical compounds mixtures. केमिकल कंपाऊंड मिक्सचर मध्ये कोणता कंपाऊंड आहे, कोणकोणते कंपाऊंड आहे आणि दिलेल्या कंपाऊंड मध्ये कोणकोणते एलिमेंट्स आहेत हे कशावर मिळतं आपल्याला क्वालिटेटिव्ह आहे. क्वालिटेटिव्ह एनालिसिस मोस्टली कन्सर्न विथ द डिटेक्शन ऑफ द प्रेझेन्स ऑफ एलिमेंट इन द कंपाऊंड्स अँड डिटर्मिनेशन ऑफ द कंपाऊंड इन द केमिकल कंपाऊंड मिक्सचर्स. ओके, त्यानंतर नेक्स्ट आहे क्वांटिटेटिव्ह ॲनालिसिस. क्वांटिटेटिव्ह ॲनालिसिस मोस्टली कन्सर्न विथ द डिटर्मिनेशन ऑफ रिलेटिव्ह प्रपोर्शन ऑफ द एलिमेंट इन द कंपाऊंड. त्या कंपाऊंडमध्ये त्या एलिमेंटचं रिलेटिव्ह प्रपोर्शन किती, प्रपोर्शन म्हणजे अमाऊंट, की एखादा कंपाऊंड कुठलाही कंपाऊंड आहे, फॉर एक्झाम्पल कार्बन आहे किंवा वॉटर आहे, हा एक कंपाऊंड आहे. वॉटरमध्ये हायड्रोजनचं पर्सेंटेज किती आहे, 11.8% आहे आणि ऑक्सिजनचं किती आहे, तर त्या ठिकाणी ऑक्सिजनचं बघितलं आपण 88.89% आहे. मग याला काय म्हणायचं आपण, दिस पर्सेंटेज ऑफ ऑक्सिजन अँड पर्सेंटेज ऑफ हायड्रोजन वॉटर कंपाऊंड, वॉटर मॉलिक्यूल, दिस इज कॉल्ड द रिलेटिव्ह प्रपोर्शन. रिलेटिव्ह प्रपोर्शन म्हणजे व्हॉट अमाऊंट ऑफ द एलिमेंट प्रेझेंट इन द गिव्हन कंपाऊंड. ओके, दुसरं काय त्या ठिकाणी is called quantitative analysis mostly concerned with the determination of relative proportion of the element in the compound and determination of relative proportion of the compound in the chemical compound mixtures. ओके, एखाद्या केमिकल कंपाऊंड मिक्सचर मध्ये कुठल्या तरी एक कंपाऊंडचं रिलेटिव्ह प्रपोर्शन किती अमाऊंट आहे. समजा आपण फॉर एक्झाम्पल त्या ठिकाणी दोन वेगळे सबस्टन्स ॲड केले, शुगर ॲड केली आणि सॉल्ट ॲड केला, दोन्ही हे केमिकली मिक्स केलं, मिक्सचर तयार केलं. त्या मिक्सचरमध्ये आपण ठरवलं की या ठिकाणी डिसाईड टू डिटरमाइन व्हॉट पर्सेंटेज ऑफ ग्लुकोज अँड व्हॉट पर्सेंटेज ऑफ सॉल्ट प्रेझेंट इन द केमिकल कंपाऊंड मिक्सचर. त्या केमिकल कंपाऊंड मिक्सचरमध्ये याचं ग्लुकोजचं पर्सेंटेज किती आहे आणि सॉल्टचं किती आहे, याला म्हणतात रिलेटिव्ह proportion of determination of relative proportion of the compound in the chemical compound mixtures. Okay, the analysis provide us to the physical or chemical or physical information about sample. The analysis, there are two types: qualitative analysis. Qualitative analysis mostly concerned with the detection of the presence of element in the compound and determination of the compound, the chemical compound mixtures. Okay, त्यामध्ये क्वांटिटेटिव्ह अनालिसिस डिटरमाइन द रिलेटिव्ह प्रोपोर्शन ऑफ द एलिमेंट इन द कंपाऊंड अँड डिटर्मिनेशन ऑफ द रिलेटिव्ह प्रोपोर्शन ऑफ द कंपाऊंड इन द केमिकल कंपाऊंड मिक्सचर. इज इट क्लिअर? हा पॉईंट या ठिकाणी क्लिअर झाला असेल. ओके, म्हणजे आपण काय बघितलं, ॲनालिटिकल केमिस्ट्रीची डेफिनेशन बघितली. ओके, त्यानंतर काय बघितलं की इंट्रोडक्शन मी सांगितलं की ॲनालिटिकल केमिस्ट्री प्रोव्हाइड फॅसिलिटेट द इन्व्हेस्टिगेशन ऑफ केमिकल कॉम्पोजिशन ऑफ डिफरंट सबस्टन्सेस. वेगवेगळ्या सबस्टन्समध्ये कोणकोणते कॉम्पोजिशन आहे, कॉम्पोजिशन म्हणजे कंटेंट काय, त्यामध्ये घटक कोणकोणते आहेत याची माहिती आपल्याला कशामधून मिळते, केमिकल ॲनालिटिकल केमिस्ट्रीमधून मिळते. आणि त्यामध्ये ॲनालिसिस येते. ॲनालिसिस हे आपल्याला दोन टाईपचे सगळं क्लिअर सांगितलं, क्वालिटेटिव्ह आणि क्वांटिटेटिव्ह. क्वालिटेटिव्ह ॲनालिसिस म्हणजे काय, क्वांटिटेटिव्ह ॲनालिसिस म्हणजे काय, या ठिकाणी हा पॉईंट क्लिअर. ओके, त्यानंतर आहे इम्पॉर्टन्स ऑफ एनालिटिकल केमिस्ट्री. काय इम्पॉर्टन्स आहे एनालिटिकल केमिस्ट्री, इम्पॉर्टन्स ऑफ एनालिटिकल केमिस्ट्री. फर्स्ट त्यामध्ये
chemical analysis. Second importance आहे in agriculture. Third आहे in medicine. Fourth आहे in engineering. Fifth आहे फॉरेन्सिक. या ठिकाणी फॉरेन्सिक बघा सायन्स, फॉरेन्सिक सायन्स. नेक्स्ट आहे फॉरेन्सिक सायन्स झालं, त्यानंतर इंडस्ट्रीज. Importance of analytical chemistry. Importance and scope of analytical chemistry दिली तर फार अजून त्या ठिकाणी क्लिअर होईल. Importance and आपण असं घेऊया scope of analytical chemistry. काय महत्व आणि म्हणजे त्याला स्कोप आहे बघा. तर या ठिकाणी केमिकल अनालिसिस. तर केमिकल अनालिसिस is the most important methods for the monitoring of compositions of the raw materials, intermediate and forming products. Right? Chemical analysis is the most important method to determine, to monitoring the composition of raw material. त्या raw material कुठलाही raw material असेल, कुठली before the reaction, the available material is called as the raw materials. रिएक्शन व्हायच्या अगोदर कुठले जे अवेलेबल मटेरियल असते ते कसे असते आपण रॉ मटेरियल म्हणतो. काय सांगितलं, केमिकल अँड मोस्ट इम्पॉर्टंट मेथड्स फॉर द मॉनिटरिंग ऑफ कॉम्पोजिशन म्हणजे घटक ऑफ रॉ मटेरियल, इंटरमिडिएट अँड फायनली प्रोड्युसिंग प्रॉडक्ट किंवा फायनली प्रोड्युसिंग कंपाऊंड्स. ओके, त्यामध्ये रॉ मटेरियलमध्ये कोणकोणते कंपोजिशन आहे जे रिॲक्टन आणि प्रॉडक्टच्या मध्ये तयार होते त्याला आपण इंटरमिडिएट म्हणतो किंवा इंटरमिडिएट म्हणतो. त्यामध्ये कोणकोणते कंपोजिशन आहेत, घटक आहेत, आणि फायनली प्रोड्युसिंग प्रॉडक्टमध्ये कोणकोणते कंपोजिशन आहेत हे कशाने कळते आपल्याला. केमिकल केमिकल अनालिसिस इज मोस्ट इम्पॉर्टंट मेथड फॉर द मॉनिटरिंग ऑफ द कंपोजिशन ऑफ रॉ मटेरियल, इंटरमिडिएट अँड finally producing products or finally producing compounds. Okay, then also chemical analysis also determine the composition of the street air and industries premises, industries campus. ही स्ट्रीट एअर आहे, जी स्ट्रीट एअर आहे, रस्त्यावरची हवा आहे, त्याच्यामध्ये पोल्युशनचं प्रमाण किती कंपोनंट, कोणकोणते कंपोनंट आहे, कार्बन डायऑक्साईड किती आहे, परसेंटेज ऑफ ऑक्सिजन किती आहे, परसेंटेज ऑफ नायट्रोजन किती आहे, परसेंटेज ऑफ एअर गॅसेस किती आहे, म्हणजे किती प्रमाणात पोल्युशन आहे, हे कशाने कळते आपल्याला. केमिकल अनालिसिस. केमिकल अनालिसिस ऑल्सो डिटरमाइन द कंपोजिशन ऑफ एअर ऑफ स्ट्रीट्स, नाही का, स्ट्रीटवरची जी रस्त्यावरची जी हवा असते त्यातलं कंपोजिशन डिटरमाइन केलं आहे ते केमिकल कंपोजिशन. ऑल्सो अँड ऑल्सो determine the composition of air in the industrial premises. Industrial premises म्हणजे जे ज्या ठिकाणी फॅक्टरी असते, इंडस्ट्रीज असते, तिथे जो प्रिमायसेस जो कॅम्पस असतो त्या कॅम्पसमधलं एअरमध्ये पोल्युशन किती आहे, किती पर्सेंटेजमध्ये एअर पोल्युशन आहे की ज्याचे मानवी जीवनावर घातक परिणाम होतात किंवा नाही, शरीरासाठी योग्य आहे किंवा नाही, सजीवांसाठी योग्य आहे किंवा नाही, ही आपल्याला कशाने कळते, केमिकल अनालिसिसने कळते. ओके, म्हणजे बघा काय इम्पॉर्टन्स आहे आणि काय स्कोप आहे. केमिकल अनालिसिस मोस्ट इम्पॉर्टंट मेथड टू डिटरमाइन और टू मॉनिटरिंग द कंपोजिशन ऑफ अवेलेबल रॉ मटेरियल्स, इंटरमिडिएट अँड
finally producing product. Rather, chemical ions also determine the composition of the air in the street किंवा एअर स्ट्रीट एअरवरची एअर असते त्यामधलं कॉम्पोजिशन. त्यानंतर एअर इन द इंडस्ट्रियल प्रेमायसिस मधली एअर आहे त्याच्यामध्ये कोणकोणते कॉम्पोजिशन हे कशावर करतो आपण केमिकल अनालिसिस. नेक्स्ट दिस इज द फर्स्ट. ओके. त्यानंतर इन ॲग्रिकल्चर केमिकल अनालिसिस इज मोस्ट इम्पॉर्टंट. केमिकल अनालिसिस मोस्ट इम्पॉर्टंट टू डिटरमाइन द कॉम्पोजिशन ऑर कॉम्पोनंट इन द सॉइल्स अँड फर्टिलायझर्स. म्हणजे या मेथड केमिकल आहे आपण कुठल्याही ॲग्रिकल्चरमध्ये कसं इम्पॉर्टंट आहे तर केमिकल अनालिसिस टू डिटरमाइन द कॉम्पोजिशन ऑर कॉम्पोनंट इन द गिवन सॅम्पल ऑफ सॉइल. जे एखादं सॅम्पल ऑफ सॉइल आणतं त्याच्यामध्ये कोणकोणते कॉम्पोनंट आहेत. नायट्रोजन किती आहे, नायट्रोजन आहे का, पोटॅशियम आहे का, सल्फर आहे का, फॉस्फरस आहे का, हे याचे कंपाऊंड आपल्याला कशाने करू शकतो त्या केमिकल अनालिसिसनं आपल्याला ते कळतं. केमिकल अनालिसिस इज युजफुल टू डिटरमाइन द component or composition of the given sample of soils and fertilizers. ओके. मग आपण तेव्हा काय करू शकतो की आपण एखादं सॉइल सॅम्पल आणलं त्याच्यामध्ये नायट्रोजनचं प्रमाण कमी असेल तर आपल्याला नायट्रोजन कंटेनिंग फर्टिलायझर देऊ शकतो. बरोबर आहे. किंवा दिलेलं फर्टिलायझरमध्ये इम्पॉर्टंट कॉम्पोनंट आहेत का नाही, नायट्रोजन आहे का, फॉस्फरस आहे का आणि सल्फर आहे का, पोटॅशियम आहे का, ज्याची गरज आहे प्लांट ग्रोथसाठी गरज आहे असे कॉम्पोनंट आहेत का हे कशावर कळतं आपल्याला केमिकल अनालिसिस. केमिकल अनालिसिस ऑल्सो युजफुल टू डिटरमाइन द कॉम्पोनंट ऑर कॉम्पोजिशन इन द गिवन सॅम्पल ऑफ सॉइल अँड गिवन सॅम्पल ऑफ फर्टिलायझर्स. ओके. त्यानंतर इन मेडिसिन्स chemical analysis also most important method to determine or to detection of the component. What are the various components present in the given sample of drugs? की दिलेल्या ड्रग सॅम्पल मध्ये कोणकोणते कॉम्पोनंट आहे. बघा आपण कुठल्याही केमिकलचे आपलं कुठल्याही सिरप घेतलं किंवा कुठले टॅबलेट घेतले त्यावर कंटेंट दिले असतात. कंटेंट कोणकोणते कंटेंट आहे हे कशाने कळाले आपल्याला केमिकल अनालिसिस नाही. Chemical analysis also determine the various type of content or composition present in the given sample. हे कशावर कळालं आपल्याला केमिकल अनालिसिस. Then engineering. This chemical analytical chemistry also most important also engineering. त्यामध्ये केमिकल इंजिनियर असेल आणि व्हेरियस टाईप ऑफ इंजिनिअरिंग मध्ये सुद्धा analytical chemistryचा उपयोग आहे. ओके. देन फॉरेन्सिक सायन्स it is most important. Analytical chemistry so important in forensic sciences. Forensic sciences means एखादे फॉर एक्झाम्पल एखाद्या डेथ झाली असेल आणि डेथ झाल्यानंतर त्याचं PM पोस्टमार्टम केल्यानंतर त्या ठिकाणी आपल्याला कळते की बॉडीमध्ये सुसाईड केलेली काय त्याचा मर्डर झाला. कशावर कळते आपल्याला की त्याच्या बॉडीमध्ये जर त्यानं पॉयझन वगैरे घेतलं असेल तर त्या ऑर्गनमध्ये पॉयझनचे कंपाऊंड येतात. ओके. आणि जर पॉयझन ते कंपाऊंड नाही आले तर त्याचं मर्डर झालेलं आहे. त्याने कंपाऊंड जर त्या पॉयझनचे कंपाऊंड सापडले तर त्याने काय केले पॉयझन घेतलेलं आहे. पॉयझन घेऊन त्याने काय केलेलं आहे सुसाईड केलं. हे कशाहून डिसाईड करू शकतो आपण तर केमिकल अनालिसिस केल्यानंतर. फॉरेन्सिक सायन्सेस analytical chemistry most important to decide whether the death is suicide or murder. Okay. Then last industries. In industries many chemical reactions are carried out. Okay. And at time to time it is must to determine the composition of the chemical reactions or reactants and products. Therefore the analytical chemistry is very most important in नेक्स्ट आहे सेमी मायक्रो अनालिसिस. बघा आता सेमी मायक्रो अनालिसिस म्हणजे काय ॲनालिटिकल केमिस्ट्रीमध्ये एंटायर बल्क ऑफ मॅटर कॅनॉट बी इन्व्हेस्टिगेटेड कॅनॉट बी टेस्टेड. म्हणजे ॲनालिटिकल केमिस्ट्रीमध्ये पूर्ण दिलेलं पूर्ण बल्क ऑफ मॅटरचं इन्व्हेस्टिगेशन केलं जाते का त्याचं ॲनालिसिस केलं जाते का नाही नथिंग कधीच नाही. म्हणजे ओनली स्मॉल अमाऊंट ऑफ सॅम्पल टू बी टेस्टेड अंडर स्टडी.
आणि याला म्हणतात सेमी मायक्रो. व्हेन द व्हेरी फ्यू ग्रॅम ऑफ सॅम्पल टू बी टेस्टेड अंडर स्टडी. सेमी मायक्रो अनालिसिस इट इज अ टू टाइप ऑफ अनालिसिस. एक आहे त्यामध्ये फर्स्ट क्वालिटेटिव्ह अनालिसिस, सेकंड आहे क्वांटिटेटिव्ह अनालिसिस. क्वांटिटेटिव्ह अनालिसिस दोन प्रकारचे अनालिसिस आहे सेमी मायक्रो अनालिसिसमध्ये. सेमी मायक्रो अनालिसिसची डेफिनेशन तुम्हाला कळाली आहे. काय की इन व्हेन फ्यू ग्रॅम ऑफ सॅम्पल to be tested under study is called as semi-micro analysis. And there are two types of analysis: qualitative analysis and quantitative analysis. In qualitative analysis, बघा qualitative analysis मध्ये काय केले असेल, qualitative analysis based on the two steps. त्याच्यामध्ये two steps येतात किंवा two methods येतात. त्यामध्ये फर्स्ट कोणती आहे, सेपरेशन. ओके, सेपरेशन मध्ये काय येते, इन सेपरेशन सच ॲज सेपरेशन म्हणजे प्रेसिपिटेशन. सेकंड आहे एक्सट्रॅक्शन आणि थर्ड आहे त्यामध्ये सी प्रेसिपिटेशन, एक्सट्रॅक्शन अँड डिस्टिलेशन. बघा क्वालिटेटिव्ह अनालिसिस म्हणजे या ठिकाणी अनालिसिसमध्ये सेमी मायक्रो अनालिसिस म्हणजे दोन टाईप होतात. एक क्वालिटेटिव्ह अनालिसिस आणि क्वालिटेटिव्ह अनालिसिस इन्क्लूड द देर आर टू मेथड्स. त्यामध्ये सेपरेशन सच ॲज प्रेसिपिटेशन. सेपरेशनमध्ये काय काय येते, सेपरेट कसं काढतो आपण, प्रेसिपिटेशन त्याची प्रेसिपिटेट तयार करून पावडर तयार करून काढतो, किंवा एक्सट्रॅक्शन वेगळं करून, किंवा डिस्टिलेशन. आता ह्या तीनही मेथड ज्यावेळेस प्रॅक्टिकल आपण घेणार आहोत त्यावेळेस हे क्लिअर होणार. तसं क्लिअर थेरॉटिकल किती तुम्हाला सांगितलं ते क्लिअर होणार नाही. म्हणजे व्हेन सबस्टन्स सेपरेट फ्रॉम इच अदर बाय द प्रेसिपिटेशन केल्या जातो, किंवा एक्सट्रॅक्शन केल्या जातो, किंवा डिस्टिलेशन. ओके, देन सेकंड आहे आयडेंटिफिकेशन. आता आयडेंटिफिकेशन बेस्ड ऑन द कशाच्या आधार होते, आयडेंटिफिकेशन बेस्ड ऑन द डिफरंट कलर्स ऑफ द गिवन सॅम्पल. वेगवेगळ्या सॅम्पलचा कोणता कलर आहे यावरून आयडेंटिफाय करू. ब्ल्यू कलर असेल तर आपण इमिडिएटली सांगू शकतो की हा कॉपर सल्फेट असावा. ओके, ऑर्डर कोणता ऑर्डर आहे नाही का, ऑर्डरवर सुद्धा आपण सांगू शकतो. ऑर्डर म्हणजे स्मेल, मिल्टिंग पॉईंट, बॉइलिंग पॉईंट, रिॲक्टिव्हिटी, याच्यावर आपण काय करू शकतो, त्या कंपाऊंडचं आयडेंटिफिकेशन करू शकतो. क्वालिटेटिव्ह अनालिसिसमध्ये काय येते त्या ठिकाणी सेपरेशन आणि आयडेंटिफिकेशन. सेपरेशन such as the precipitation, extraction and distillation, and identification based on the different colors, orders, melting point, boiling point and reactivity. त्याची रिॲक्टिव्हिटी काय, कोणकोणत्या कंपाऊंड सोबत ते रिॲक्ट होतो याच्यावर सुद्धा आपण ते आयडेंटिफाय करू शकतो. ओके, त्यानंतर नेक्स्ट सेमी मायक्रो अनालिसिस. त्यामध्ये फर्स्ट बघितला आपण क्वालिटेटिव्ह अनालिसिस. फर्स्ट मेथड कुठली होती, क्लासिकल क्वालिटेटिव्ह अनालिसिस. त्यामध्ये काय काय इन्क्लूड केलं, सेपरेशन. ओके, सेपरेशन म्हणजे काय आलं, सच ॲज प्रेसिपिटेशन, एक्सट्रॅक्शन अँड फायनल डिस्टिलेशन. ते सेकंड होते आयडेंटिफिकेशन. आता सेकंड मेथड आहे त्यामध्ये क्वांटिटेटिव्ह अनालिसिस. ओके, आता हे क्वांटिटेटिव्ह अनालिसिस क्लासिकल क्वांटिटेटिव्ह अनालिसिस इन्क्लूड त्यामध्ये दोन येतात. फर्स्ट आहे, एक आहे व्हॉल्यूमेट्रिक टायट्रेशन, त्याला आपण व्हॉल्यूमेट्रिक अनालिसिस करतो. सेकंड आहे ग्रॅव्हिमेट्रिक. ग्रॅव्हिमेट्रिक अनालिसिस.
Okay, the quantitative analysis in which include there are two methods. Volumetric titration. In the volumetric titration, in which the volume is determined, and from the volume we can determine the relative proportion, relative amount of the given component, given element present in the given samples. Okay, in gravimetric titration analysis मध्ये या ठिकाणी दुसरे दिस मेथड इज ऑल्सो कॉल्ड डिकम्पोजिशन मेथड. याला कोणती मेथड म्हणतात? डिकम्पोजिशन. ओके, chemical methods of qualitative analysis. Chemical method of qualitative analysis can be carried out in two stages. पहिला आहे in dry test, सेकंड आहे wet test. बघा, केमिकल मेथड किंवा केमिकल analysis can be carried out in the two stage. दोन स्टेज मध्ये केमिकल अनालिसिस होते किंवा ज्याला आपण केमिकल मेथड्स ऑफ क्वालिटेटिव्ह अनालिसिस कॅन बी टेक्स प्लेस इन टू स्टेज. ड्राय टेस्ट आहे दुसरे, फर्स्ट आहे ड्राय अँड सेकंड आहे वेट टेस्ट. ड्राय टेस्ट इज ऑल्सो कन्सिडर्ड ॲज अ प्रिलिमिनरी टेस्ट. कोणती टेस्ट म्हणतात त्याला? आणि इन ड्राय टेस्ट द गिवन सबस्टन्स डू नॉट गेट dissolved. Without dissolving this substance, we can determine what composition, what relative proportions present in the given compound. Second, I weight test. In this weight test, the given sample dissolved, and then analysis of the composition of various elements or various compounds in the chemical composition of mixtures. बघा, यामध्ये केमिकल मेथड ऑफ क्वालिटेटिव्ह अनालिसिस मध्ये इट कॅन बी कॅरीड आउट इन टू स्टेजेस. पहिला ड्राय टेस्ट आणि दुसरी आहे वेट टेस्ट. ड्राय टेस्टला प्रिलिमिनरी टेस्ट म्हणतात आणि या ड्राय टेस्ट मध्ये काय केलं जाते? कुठलाही सबस्टन्स हा डिझॉल्व केला जात नाही. दुसरा आहे वेट टेस्ट. वेट टेस्ट मध्ये काय केले जाते? द गिवन सबस्टन्स डिझॉल्व इन द water, and then to determine the composition of various elements in the given compounds, or to determine the compounds of various compounds in the chemical composition of mixtures. Okay, and then this semi-micro analysis can be carried out with the help of some apparatus. कोणते apparatus असतात त्यामध्ये? apparatus बघा कुठले टेस्ट ट्यूब. सेकंड आहे ब्युरेट. थर्ड आहे कोनिकल फ्लास्क. फोर्थ आहे पेयर ऑफ टंग. फिफ्थ आहे इव्हॅपोरेटिव्ह डिश. त्यानंतर इव्हॅपोरेटिव्ह डिश झालं. त्यानंतर नेक्स्ट त्यामध्ये अजून सबस्टन्स कोणकोणते? क्रुसिबल, स्पॉट प्लेट, स्पॉट प्लेट. ओके, देन water bath, low pipe. Water bath, low pipe, etc. These are the important apparatus which are useful for the semi-micro analysis. semi-micro analysis important apparatus आहे. टेस्ट ट्यूब आहे, ब्युरेट आहे, कोनिकल फ्लास्क आहे, पेयर ऑफ टंग आहे, इव्हॅपोरेटिव्ह डिश आहे, क्रुसिबल आहे, त्या स्पॉट प्लेट आहे, वॉटर बाथ आहे, एअर फ्लो पाईप आहे, नाही का, एअर फ्लो पाईप एक्सेट्रा. वॉट एव्हर मीन with the help of these apparatus the semi-micro analysis can be carried out, can be completed. Okay, then
नेक्स्ट आहे क्वालिटेटिव्ह ॲनालिसिस इन ऑर्गॅनिक कंपाऊंड्स. बघा केमिकल मेथड्स ऑफ क्वालिटेटिव्ह ॲनालिसिस, त्यामध्ये आपण बघितलं की क्वालिटेटिव्ह ॲनालिसिस दोन स्टेजमध्ये होते. एक ड्राय टेस्ट आणि दुसरा आहे वेट टेस्ट. ते दोन्ही सांगितलं. त्यानंतर सेमी मायक्रो ॲनालिसिस कॅन बी कॅरीड आउट विथ द हेल्प ऑफ सम ॲपरेटस. त्या ॲपरेटसचे नाव सुद्धा तुम्हाला त्या ठिकाणी देऊन दिलेलं आहे. त्यानंतर बघितलं क्वालिटेटिव्ह ॲनालिसिस इन ऑर्गॅनिक कंपाऊंड्स. आता ऑर्गॅनिक कंपाऊंड विच इज कंटेन द नंबर ऑफ स्मॉल किंवा विच इज contain or composed of the number of small elements like hydrogen, nitrogen, oxygen, sulfur, phosphorus, etc. Okay, and it is essential to determine the which are the elements present in the given organic compound. Qualitative analysis मध्ये it is essential to determine which are the elements present in the given organic compounds. आणि मग त्या ठिकाणी काय elementary detection in which to determine or detection the presence or absence of element in the given organic compounds, or to determine the compounds, what compounds present in the chemical compound mixtures. Elementary detection मध्ये काय ते in elementary detection in which to determine or detect the presence or absence of the element in the compounds, or to determine the presence of the compound in the chemical compound mixtures. Is it clear? Okay. त्यानंतर second identification of the organic compounds in which include the some tests. त्यामध्ये कोणकोणते पहिले डिटर्मिनेशन ऑफ द फंक्शनल ग्रुप कोणकोणते फंक्शनल ग्रुप आहेत. अल्कोहोल आहे का, किंवा दुसरा इथर आहे का त्या ठिकाणी, किंवा कार्बोक्सिलिक ऍसिड आहे, कुठला फंक्शनल ग्रुप आहे किंवा ऑर्गॅनिक कशामध्ये येते आयडेंटिफिकेशन. दुसरं डिटर्मिनेशन ऑफ द मेल्टिंग पॉईंट अँड मेल्टिंग पॉईंट किती बॉइलिंग पॉईंट कशामध्ये येते तर आयडेंटिफिकेशन. आणि एक क्वालिटेटिव्ह ॲनालिसिस इन इनऑर्गॅनिक केमिस्ट्री. Qualitative analysis in inorganic chemistry involve the determination or detection and confirmation of the which are the ions, that is cations and anions present in the given sample. क्या sample inorganic sample मध्ये for example NaCl म्हटलं की salt आहे inorganic sample आहे NaCl. ओके, NaCl मध्ये कुठले आयन्स आहेत हे डिटेक्ट करणे, ओळखणे आणि कन्फर्म करणे Na पॉझिटिव्ह अँड Cl निगेटिव्ह. हे कशामुळे ते आपल्याला क्वालिटेटिव्ह ॲनालिसिस इन इनऑर्गॅनिक केमिस्ट्री. क्वालिटेटिव्ह ॲनालिसिस इन इनऑर्गॅनिक केमिस्ट्री इन्व्हॉल्व द डिटेक्शन अँड कन्फर्मेशन ऑफ कॅटायन्स अँड आयन्स आर प्रेझेंट इन द गिवन इनऑर्गॅनिक सॅम्पल्स. ओके, हे बघा या ठिकाणी आज आपण काय बघितलं आजच्या लेक्चरला आपण टुडे वी हॅव टू स्टडी द फर्स्ट डेफिनेशन. काय डेफिनेशन आहे इन शॉर्ट इट इज द ब्रांच ऑफ केमिस्ट्री इन विच डील द स्टडी ऑफ द सेपरेशन, आयडेंटिफिकेशन, क्वालिटेटिव्ह अँड क्वांटिटेटिव्ह ॲनालिसिस ऑफ द कंपोजिशन ऑफ डिफरंट सबस्टन्सेस. ओके, त्यानंतर आपण बघितलं त्यामध्ये इंट्रोडक्शन सांगितलं, ॲनालिसिस बघितलं. ॲनालिसिसमध्ये तुम्हाला त्या ठिकाणी सांगितलं ॲनालिसिस प्रोव्हाइड द two types of information, physical and chemical information. Is it clear? आता अबाउट द सॅम्पल्स त्यामध्ये आपण ॲनालिसिस इट मे बी द क्वालिटेटिव्ह अँड क्वांटिटेटिव्ह. ॲनालिसिसचे दोन टाईप्स आहे, क्वालिटेटिव्ह आणि क्वांटिटेटिव्ह. क्वालिटेटिव्हमध्ये काय क्वालिटेटिव्ह ॲनालिसिस मोस्टली कन्सर्न विथ द डिटेक्शन ऑफ द एलिमेंट्स प्रेझेंट इन द सॅम्पल or absence in the samples, or determination of the compounds in the chemical compound mixtures. And in quantitative analysis involve the volumetric titration and gravimetric titration. Then next आपण बघितलं scope, importance and scope of analytical chemistry. त्यातलं पहिलं फर्स्ट आहे chemical analysis. Chemical analysis is the most important method for the monitoring the composition in raw materials.
intermediate and finally producing products. Okay, and also this chemical analysis is most important to determine the composition of street air and air in the industrial premises. इंडस्ट्रियल एअर प्रिमायसिसच्या एअरमध्ये किती पोल्युशन आहे कशामुळे कळते आपल्याला केमिकल ॲनालिसिसनं कळते. किंवा स्ट्रीट एअरमध्ये किती पोल्युशन आहे कोणकोणते कंपोनंट आहे हे कशाने कळते आपल्याला ते केमिकल ॲनालिसिस. त्यानंतर दुसरं इन ॲग्रिकल्चर chemical analysis most important to determine the composition or component present in the given sample of soils and also present in the fertilizers. This is the most importance of the analytical chemistry. In third in medicines chemical analysis is also important to determine what are the components or what are the compositions present in the given sample of drugs. कुठलेही ड्रग्ज असेल त्या ड्रग्जमध्ये कोणकोणते कंपोनंट आहेत घटक कोणकोणते आहेत these all this knowledge only obtained from the analysis chemical analysis. सगळं नॉलेज हे कशावर मिळते आपल्याला. in also chemical analysis this analytic chemistry also important in the engineering, also important in forensic sciences. Okay, then also last important in the industries. In the industry number of reactions are performed at a time and therefore this chemical analysis and analytical chemistry is very most important. Okay, then next आता we know that we are always the small amount of substance tested under study साठी आपण त्यातला पूर्ण बल्क ऑफ मॅटर घेतो का तर कुठल्याही सॅम्पलचा एक स्मॉल अमाउंट घेतो. when the few gram of the sample to be tested under study is called as the semi micro analysis. त्याला कोणता ॲनालिसिस म्हणतो आपण सेमी मायक्रो ॲनालिसिस. आणि सेमी मायक्रो ॲनालिसिस मध्ये देअर टू टाइप्स असतात. एक आहे क्वालिटेटिव्ह आणि दुसरा आहे क्वांटिटेटिव्ह. आता क्लासिकल क्वालिटेटिव्ह ॲनालिसिस मध्ये काय होते क्लासिकल क्वालिटेटिव्ह ॲनालिसिस बघा क्लासिकल क्वालिटेटिव्ह ॲनालिसिस बेस्ड ऑन किंवा बेस्ड ऑन टू याच्यामध्ये असते. एक फर्स्ट आहे सेपरेशन दुसरा आहे आयडेंटिफिकेशन. सेपरेशन सच ॲज काय ते सेपरेशन सच ॲज सेपरेशन म्हटलं की त्यामध्ये काय करायचं प्रेसिपिटेशन त्यानंतर दुसरं एक्स्ट्रॅक्शन आणि डिस्टिलेशन आणि आयडेंटिफिकेशन बेस्ड ऑन द व्हेरियस डिफरंट कलर्स मेल्टिंग पॉईंट बॉइलिंग पॉईंट्स ऑर्डर्स मेन अँड रिॲक्टिव्हिटी. ओके, त्यानंतर नेक्स्ट क्वालिटेटिव्ह ॲनालिसिस. क्वालिटेटिव्ह ॲनालिसिस मध्ये काय इन्क्लूड किंवा इन्व्हॉल्व द व्हॉल्युमेट्रिक ॲनालिसिस अँड ग्रॅव्हमॅट्रिक ॲनालिसिस. त्यानंतर हे झालं सेमी मायक्रो ॲनालिसिस. सेमी मायक्रो ॲनालिसिस मध्ये दोन टाईप आले त्याच्यामध्ये क्वालिटेटिव्ह क्लासिकल क्वालिटेटिव्ह ॲनालिसिस आणि क्लासिकल क्वांटिटेटिव्ह ॲनालिसिस. त्यानंतर नेक्स्ट आहे केमिकल मेथड्स ऑफ क्वालिटेटिव्ह ॲनालिसिस. आता केमिकल मेथड्स ऑफ क्वालिटेटिव्ह ॲनालिसिस कॅन बी एक्सप्लेन टू स्टेजेस. एक ड्राय टेस्ट आणि दुसरं आहे वेट टेस्ट. ड्राय टेस्टमध्ये काय केलं जाते की गिवन सबस्टन्स डू नॉट डिझॉल्व इन द वॉटर त्या ते वॉटरमध्ये डिझॉल्व केल्या जात नाही. अँड दिस स्टेप ड्राय टेस्ट इज ऑल्सो कन्सिडर ॲज अ प्रिलिमिनरी टेस्ट. ओके, सेकंड आहे की वेट टेस्ट इन विच द गिवन सॅम्पल डिझॉल्व इन द वॉटर अँड देन डिटरमाइन द कंपोजिशन ऑफ द सॅम्पल्स. नंतर जरी आफ्टर ॲनालिसिसनं त्याचे कोणकोणते कंपोजिशन हे डिटरमाइन केल्या जातात किंवा डिसाईड केल्या जातात. त्यानंतर नेक्स्ट आहे हे झालं इथपर्यंत. त्यानंतरचं आपण बघितलं की सेमी मायक्रो ॲनालिसिस कॅन बी कॅरिड आउट विथ द हेल्प ऑफ कशाच्या आधारित कशाच्या मदतीने केल्या जाते विथ द हेल्प ऑफ सम ॲपरेटस. त्यामध्ये टेस्ट ट्यूब आलं ब्युरेट आलं कोनिकल फ्लास आलं त्यानंतर पेअर ऑफ टंग आलं यू अप्रेंडिक्स आलं क्रुसिबल आलं त्यानंतर स्पॉट प्लेट आलं नंबर ऑफ टेस्ट ट्यूब होल्डर आलं नंबर ऑफ ॲपरेटस आर रिक्वायर्ड टू परफॉर्म टू कॅरिड आउट द सेमी मायक्रो ॲनालिसिस. ओके, इज इट क्लिअर? देन नेक्स्ट केमिकल मेथड्स ऑफ क्वालिटेटिव्ह ॲनालिसिस इन द ऑर्गॅनिक अँड इनऑर्गॅनिक केमिस्ट्री. इन ऑर्गॅनिक केमिस्ट्री देर आर टू टेस्ट याच्यामध्ये येतात किंवा टू मेथड्स येतात. एलिमेंट फर्स्ट आहे एलिमेंटरी
किंवा त्याला आपण एक म्हणू शकतो एलिमेंटरी क्वालिटेटिव्ह ॲनालिसिस. अँड दिस एलिमेंटरी क्वालिटेटिव्ह ॲनालिसिस ओनली कन्सर्न विथ द डिटेक्शन ऑफ द एलिमेंट्स प्रेझेंट इन द गिवन कंपाऊंड्स किंवा गिवन सॅम्पल ऑफ कंपाऊंड्स. आणि दुसरं आहे प्रेझेन्स ऑर ॲब्सेन्स म्हणा इन द गिवन सॅम्पल ऑफ कंपाऊंड्स. आणि दुसरं आहे त्यामध्ये आयडेंटिफिकेशन इन मीन्स इन्क्लूड ऑर इन्व्हॉल्व सम टेस्ट. लाईक त्यामध्ये फर्स्ट आहे डिटर्मिनेशन ऑफ फंक्शनल ग्रुप. काय करायचं त्यामध्ये कोणता त्या ऑर्गॅनिक कंपाऊंडमध्ये कुठला फंक्शनल ग्रुप आहे हे डिटर्माइन करायचं, हे ठरवायचं. त्यानंतर दुसरं त्यामध्ये काय आहे ते डिटर्मिनेशन ऑफ फंक्शनल ग्रुप झालं. त्यानंतर डिटर्मिनेशन ऑफ द मेल्टिंग पॉईंट अँड बॉइलिंग पॉईंट. मेल्टिंग पॉईंट किती आहे, बॉइलिंग पॉईंट किती आहे हे आलं त्यामध्ये. दुसरं क्वालिटेटिव्ह ॲनालिसिस इन इनऑर्गॅनिक केमिस्ट्री. क्वालिटेटिव्ह ॲनालिसिस इन ऑर्गॅनिक केमिस्ट्री इन्व्हॉल्व the detection and confirmation of cations and anions are present in the sample. Okay, now here today's lecture is over. Remaining question tomorrow I will continue.